नमस्कार मित्रांनो, वेलकम बॅक इन द वर्ल्ड ऑफ आयुर्वेदा मराठी. खूप दिवसांनी आपण नवीन व्हिडिओ बनवत आहोत आणि आजपासून आपण स्टार्ट करणार आहोत IMP सिरीज. म्हणजे संपूर्ण जे सब्जेक्ट आहेत तुमचे BMS सेकंड इयरचे सर्व सब्जेक्टचे IMP टॉपिक्स कोणकोणते आहेत, कशावरती जास्त फोकस करायला पाहिजे, कोणकोणते प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स मध्ये जास्त रिपीट झालेले आहेत, याचा पूर्ण ॲनालिसिस तुम्हाला मिळणार आहे. फक्त तुम्ही कंटिन्यू व्हिडिओ पाहिले तेवढ्याच स्पीडने व्हिडिओ येतील, कारण तुमची जेवढी डिमांड असेल तेवढ्याच स्पीडने हे व्हिडिओ तुम्हाला मिळायला लागतील. आज पहिलं लेक्चर, यामध्ये आपण रसशास्त्र पेपर 1 याचे मोस्ट IMP क्वेश्चन्स पाहणार आहोत, जेणेकरून तुम्हाला त्याच्यावर फोकस करता येईल. कारण आता ज्यांची एक्झाम सप्टेंबरमध्ये आहे त्यांच्यासाठी आता जून, जुलै आणि ऑगस्ट फक्त 3 महिने तुमच्याकडे उरलेले. त्यामध्ये तुम्हाला कॉलेजच्या फायलिंग करायच्या आहेत, जर्नल लिहायचे आहेत आणि अभ्यास करून रिवाइज करायचा आहे. बघा, प्रत्येक सब्जेक्टला किती वेळ मिळू शकतो हे तुम्ही कॅल्क्युलेट करा, तुम्हाला खूप कमी वेळ मिळेल. आपण 60 डेजचा रोड मॅप दिलाय, खूप जण फॉलो करताय, त्यांच्यासाठी खूप इझी जाणार आहे. जे फॉलो नाही करताय ते स्वतः करत असतील. ठीक आहे, चालू करूया. रसशास्त्र पेपर 1 मोस्ट IMP क्वेश्चन्स. सर्वात प्रथम आपण कोणत्या पॅटर्नने पाहणार आहोत? आपण ब्ल्यू प्रिंटच्या पॅटर्नच पाहूया. म्हणजे पहिला एसक्यू येण्यासाठी आपल्या युनिव्हर्सिटीने जे टॉपिक्स दिलेत त्यामधूनच पहिला एसक्यू कोशावरती येण्याचे जास्त चान्सेस आहेत, याच्यावरती आपण फोकस करूया. बघा, पहिला बघा काय दिलेलं आहे. आता पेपर 1 मध्ये पहिला तुमचा एसक्यू फिक्स दिलेला आहे. एक चॅप्टरचं नाव दिलंय. पहिला चॅप्टर आहे तुमचा क्रोनॉलॉजिकल डेव्हलपमेंट ऑफ आयुर्वेदीय औषधी निर्माण किंवा आयुर्वेदीय फार्मास्युटिकल्स. काय म्हटलं? क्रोनॉलॉजिकल डेव्हलपमेंट आहे याच्यामध्ये. याच्यामध्ये तुम्हाला संपूर्ण विकासक्रम शिकायचा आहे. रसशास्त्रामध्ये जी औषधी निर्माण पद्धत आहे त्याचा विकासक्रम याच्यामध्ये विचारला जाणार. जो तुमचा चॅप्टरचं नाव आहे सेम ॲज इट इज क्वेश्चन विचारला जातो. आता मी जे तुम्हाला 4 क्वेश्चन देतो मित्रांनो, हे ॲज इट इज तुम्हाला 4 पैकी एक पेपरमध्ये पहिला एसक्यू दिसणार म्हणजे दिसणारच आहे. काय काय आहेत क्वेश्चन? रसशास्त्र ऐतिहासिक विकासक्रम, म्हणजे रसशास्त्र पहिले कसं होतं, कोणत्या मशिनरीज वापरत होते, मग ते डेव्हलप होत होत कसा गेला, आता कसं आहे, हे पूर्ण विकासक्रम आपल्याला माहीत असलं पाहिजे. डायरेक्टली याच्यावरती तुम्हाला एसक्यू पाहायला भेटेल. त्यानंतर रसशास्त्र हा रसशाळा हे आपल्याला नायस्टोनोला दिलं सिलेबस कॉपीमध्ये, परंतु प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स मध्ये पाहायला गेलं तर रसशाळा खूप जास्त इम्पॉर्टंट आपल्याला सांगितले. त्याच्यामुळे याच्यावरती नजर मारून घ्यायचं. याचा नकाशा जो आहे तो व्यवस्थित पाहून घ्यायचा. MCQ साठी सुद्धा तुम्हाला हा विचारला जाऊ शकतो किंवा SCQ लाही येऊ शकतो. नायस्टोनोला आहे, परंतु प्रिव्हियस इयर क्वेश्चनच्या अनालिसिस वरती सांगतोय. त्यानंतर रसशास्त्रातील आचार्य नागार्जुन यांचं योगदान काय आहे? रसशास्त्रामध्ये आचार्य नागार्जुन यांचं योगदान काय आहे? प्रिव्हियस इयरला विचारला गेलेला आहे आणि यावर्षीही येऊ शकतो. त्यानंतर रस आणि रसायन फरक. रस आणि त्याचबरोबर रसायन मधला फरक काय आहे? रस आणि रसायन यामधील फरक. आता सप्टेंबर मधील स्टुडंट्स आणि त्याचबरोबर ज्यांची जून मध्ये एक्झाम आहे त्यांच्यासाठी सुद्धा हा व्हिडिओ युजफुल ठरणार आहे. त्यामुळे निश्चिंत राहायचे तुम्ही सर्वांनी. ठीक आहे, रस आणि रसायन याच्यामधला फरक. आता तुम्हाला किती दिले? 1 2 3 4. कोणता असा सब्जेक्ट आहे तुम्हाला 4 असे फिक्स क्वेश्चन दिले, ते 4 करा, त्याच्यापैकी एक फिक्स एसक्यू. हा चॅप्टर तुमच्या पुढे 5 मार्क तुमच्या हातातले. हे 4 क्वेश्चन व्यवस्थित करून घ्यायचे. तुमचा एसक्यू ऑलमोस्ट फिक्स आहे. ऑलमोस्ट म्हणजे फिक्सच आहे तुमचा पहिला एसक्यू रसशास्त्र पेपर 1 मधला. त्यानंतर पुढे जाऊया. पुढे बघा काय दिले. दुसरा एसक्यू कशावर येणार आहे? दुसरा एसक्यू परिभाषा किंवा आधारभूत सिद्धांत असं ब्ल्यूप्रिंट मध्ये दिले. एक तर परिभाषावरती विचारला जाऊ शकतो किंवा आधारभूत सिद्धांतवरती नियमानुसार विचारला जाऊ शकतो. अनालिसिस सांगायला गेलं मागचं, तर मागच्या 3 वर्षामध्ये परिभाषावरती क्वेश्चन विचारला गेलेला नाहीये. जे नवीन पॅटर्ननुसार पेपर आलाय, मागच्या 3 वर्षात परिभाषावरती क्वेश्चन विचारला गेलेला नाहीये, तर आधारभूत सिद्धांतवरती विचारला. कारण जे कॉम्पिटिशन मध्ये आधारभूत सिद्धांत आहे ते जास्त इम्पॉर्टंट आहे. परिभाषावरती वेगळे 3 MCQ सुद्धा आपल्याला पाहायला मिळतात. ठीक आहे, आधारभूत सिद्धांत हे जास्त इम्पॉर्टंट आहे. आणि इम्पॉर्टंट परिभाषा कोणत्या? नियमानुसार ते दोन्हीवरही टाकू शकतात, परंतु मोस्ट चान्सेस आहेत आधारभूत सिद्धांतवरती. तरी आपण इम्पॉर्टंट परिभाषा पाहू. परिभाषामध्ये महत्वाचा पार्ट तुमचा पारद येऊन जातो. ठीक आहे, पारदचा अभ्यास इथे व्यवस्थित करून घ्यायचा आहे. रस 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 कोणता आहे? महारस. त्याच्यानंतर उपरस कोणते? धातुवर्ग कोणते? हे आपल्याला माहित असलं पाहिजे. सर्वांची व्याख्या विचारली जाते. तुम्हाला व्याख्या विचारून ते कोणते असा प्रश्न विचारला जाऊ शकतो. त्याच्यामुळे रस कोणते, महारस कोणते, उपरस कोणते आपल्याला पाठ पाहिजे, धातुवर्ग कोण येतं. आणि मोस्ट रिपीटेड क्वेश्चन आहे प्रिव्हियस इयर क्वेश्चन मध्ये कोणता? द्रावक गण. मोस्ट रिपीटेड क्वेश्चन 2015 पासूनचे क्वेश्चन पेपर मी पाहिलेले आहेत. त्याच्यामध्ये सर्वात जास्त रिपीट झालेली कोणती परिभाषा असेल तर ही द्रावक गण नावाची परिभाषा पाहायला भेटते. त्यानंतर शोधन आणि त्याचे डिफरंट टेक्निक्स आपल्याला माहित असलं पाहिजे.
याच्यावर क्वेश्चन विचारलं शकतो की शोधन काय आहे आणि त्याच्या वेगवेगळ्या टेक्निक्स काय आहेत माहित पाहिजे. त्याच्यानंतर मारणाचे प्रकार तुम्हाला विचारलं जाऊ शकतं. आणि सर्वात महत्वाचं आणखी या द्रावक गणानंतर भस्म परीक्षा, खूप छान प्रश्न याच्यावरती बनू शकतो. भस्म परीक्षा याच्यामध्ये वारी तत्व असे शब्द सुद्धा तुम्हाला विचारले जाऊ शकते. भस्माची परीक्षा सांगा, परिभाषामध्येच आहे, त्याच्या एका लाईन मध्ये दिलेली, आपल्या ऍप मध्ये सुद्धा शिकवलेली आहे भस्म परीक्षा. याच्यावरती डायरेक्टली एसीक्यू तुम्हाला पाहायला भेटू शकतो. आणि पारदष्ट संस्कार तर वेगळं सांगायची गरज नाही, पारदाचं महत्वच वेगळे, कारण पारद तुम्हाला रसद्रव्य परिचयामध्ये सुद्धा भेटतंय आणि परिभाषामध्ये दिसतं, दोन्हीपैकी एकीकडे विचारलं जाऊ शकतं. ठीक आहे, मी तुम्हाला म्हटलं मागच्या काही पेपर्स मध्ये परिभाषावरती एसीक्यू आलेलं नाहीये, कारण मोस्ट इम्पॉर्टंट त्याच्यासोबत काय आहे, आधारभूत सिद्धांत. आणि आताही मी सांगतोय की आधारभूत सिद्धांत मधले जे टॉपिक्स मी देतोय तोच इम्पॉर्टंट आहेत. याच्यावरून याचे मोस्ट चान्सेस तुम्हाला पाहायला भेटतील. द्रव्य संग्रह विधी, ड्रग कलेक्शनच्या मेथड आपल्याला माहित पाहिजे, कुठून द्रव्य संग्रह करायचा आहे, कोणत्या भूमीमधून करायचा, कोणत्या देशामधून करायचा आहे, कशी काळजी घ्यायची आहे, त्यानंतर कोणत्या ऋतूमध्ये कोणता प्लांटचा पार्ट कलेक्ट करायचा आहे, हा डायरेक्ट द्रव्य कलेक्शन मेथड तुम्हाला येईल, द्रव्य संग्रह विधी एसीक्यू ला विचारलं जाईल. त्याच्यानंतर पुढचा कन्सेप्ट आर्द्र शुष्क आणि अनुक्त द्रव्य संग्रह, याच्यावरही प्रिव्हियस इयर क्वेश्चन मध्ये क्वेश्चन विचारले गेलेले आहेत. आर्द्र शुष्क आणि अनुक्त द्रव्य संग्रह इम्पॉर्टंट आहे, आता सांगतोय, डायरेक्टली पेपरमध्ये तुम्हाला या चारपैकी दिसायला लागेल. त्याच्यानंतर पुढे बघा कल्पसेवन मात्रा, हा बघा कल्पसेवन मात्रा आणि त्याचे महत्व, हा सुद्धा इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे. कल्प म्हणजेच काय, औषध सेवन, औषध सेवन मात्रा असा सुद्धा क्वेश्चन येऊ शकतो. एकच आहे, औषध सेवन मात्रा किंवा कल्प सेवन मात्रा. हे चार क्वेश्चन दिसताय ना, चारीमध्ये तुम्हाला डायरेक्ट एसीक्यू पाहायला भेटणार आहे. त्याच्यानंतर सवीर्यता म्हणजे सेल्फ लाईफचं काय महत्व आहे, व काल संस्कार, सवीर्यता. आणि त्याच्यानंतर संस्कार नावाचा टॉपिक आहे, तो सुद्धा व्यवस्थित तुम्ही पाहून घ्यायचा आहे. आणि काल संस्कार माहित असलं पाहिजे. ठीक आहे, या चार टॉपिक्स मधूनच तुम्हाला फायनल एसीक्यू दिसणार आहे मागच्या अनालिसिस नुसार. ठीक आहे, परिभाषा आणि आधारभूत सिद्धांत नियमाने दोन्हीवरी टाकू शकतो, परंतु मोस्ट चान्सेस मागच्या अनालिसिस नुसार आधारभूत सिद्धांतच्या या टॉपिक्स वरून तुम्हाला क्वेश्चन पाहायला मिळेल. जाऊया पुढे. त्याच्यानंतर तिसरा एसीक्यू मित्रांनो, तिसरा एसीक्यू कशावर दिलेला आहे ब्लूप्रिंट मध्ये, रसद्रव्य परिचय 2, यंत्र 1, यंत्र 2 आणि त्याच्यानंतर रसद्रव्य परिचय, सॉरी झाले हे 3 टॉपिक, 1 2 3, याच्यापैकी एक एसीक्यू तुम्हाला पाहायला भेटणार आहे. मागचं अनालिसिस करायला गेलं काय काय आहे, जेव्हा पहिला पेपर आला 2021 बॅचचा, तेव्हा काय झालं की यांनी जे रसद्रव्य परिचय आहे मित्रांनो, याच्यावरती डायरेक्टली हा क्वेश्चन टाकून दिलेला होता. रसद्रव्य परिचयावरती 2 क्वेश्चन टाकलेले होते. ठीक आहे, आणि यंत्रावरती क्वेश्चनच आलेलं नव्हतं, असं झालेलं होतं. परंतु त्यानंतर त्यांनी त्यांची चूक करेक्ट केलेली आहे. मागच्या 2 पेपरमध्ये त्यांनी हा क्वेश्चन कशावरती टाकला, यंत्रावरती टाकला. आणि पुढे जो रसद्रव्य परिचय काय आहे, 6वा एसीक्यू पुन्हा आहे, त्याच्यावरती रसद्रव्य परिचय 2 वरती ते क्वेश्चन टाकतात. ठीक आहे, त्याच्यामुळे हा क्वेश्चन कशावरती येऊ शकतो, हा क्वेश्चन फिक्स यंत्र 1 किंवा यंत्र 2 वरून येऊ शकतो, तिसरा एसीक्यू. ठीक आहे, मग आता कोणकोणते यंत्र आहेत इम्पॉर्टंट, या तिसऱ्या एसीक्यू मध्ये पाहू. रसद्रव्य परिचय आपण 6व्या एसीक्यू मध्ये इम्पॉर्टंट पाहूया. त्याचं काय काय यंत्र इम्पॉर्टंट आहेत मित्रांनो, यंत्र 1 मध्ये पाहूया. कशाचे मोस्ट चान्सेस आहेत आपल्याला प्रिव्हियस इयर क्वेश्चनच्या अनालिसिस वरती, विधाधर यंत्र, डोला यंत्र, वालुका यंत्र, पूट यंत्र जे आहे, त्याच्यानंतर पातन यंत्र, याच्यामध्ये अर्क पातन सगळं करायचं आहे आपल्याला. कुपीपक्व रसायन, आता याच्यावरती वेगळा लिखी होतं कुपीपक्ववरती, मग हे यंत्र आपल्याला माहितच असलं पाहिजे. पिटर यंत्र आहे, स्वेदन यंत्र आहे, स्वेदन यंत्र आहे. हे काय आहेत मित्रांनो, अतिशय इम्पॉर्टंट पेपर यंत्र 1 मधले आहेत. त्याच्यानंतर यंत्र 1 मधले मॉडर्नचे इम्पॉर्टंट हे प्रिव्हियस इयरला आलेले तेवढे, कोटिंग पॅन आलेला आहे, ग्रॅन्युलेटर आलेलं आहे, बॉल मिल पल्व्हरायझर आलेलं आहे, एंड रनर आलेलं आहे, डिसइंटिग्रेटर आलेलं आहे, टॅबलेट कंप्रेशन मशीन आलेली आहे. त्याच्यानंतर क्रुसिबल, हे काय आहेत प्रिव्हियस इयरला आलेले आतापर्यंतचे सर्व काही यंत्र आहेत. आणि हे आतापर्यंत मोस्ट रिपीटेड आहेत, तुम्हाला एवढे केलं तरी चालेल. बाकीच्यावर रिव्हिजन मारा, रीड मारा, परंतु याचा जास्त फोकस झालं पाहिजे. यंत्र 2 मी शेवटी तुम्हाला सांगेल की आयएमपीचा यूज कसा करायचा असतो. खूप जण आयएमपीच्या व्हिडिओज आहेत त्यांचा यूज करता येत नाही. यंत्र 2 मध्ये काय, पुट आणि त्याचा क्लासिफिकेशन डायरेक्टली एसीक्यू येऊ शकतो, किंवा पुटामधले 1-2 सांगतील. आणि एमसीक्यू साठी सुद्धा इम्पॉर्टंट आहे पुट आणि याचा क्लासिफिकेशन. त्याच्यानंतर पुढचं बघा, सामान्य मुषा निर्माण, सामान्य जी मुषा आहे तिची निर्माण विधी एसीक्यूला येऊ शकते. त्यानंतर कोष्टीचे प्रकार आणि अंगार कोष्टी याच्यामध्ये सुद्धा इम्पॉर्टंट म्हणता येईल. हे यंत्र 2 मध्ये. मॉडर्न मध्ये पाहायला गेलं तर मफल फर्नस याच्यामध्ये इम्पॉर्टंट आहे. कळालं, यंत्र 1 आणि यंत्र 2, हा जो तिसरा एसीक्यू तो यंत्रावरच तुम्हाला येऊन जाईल. त्याच्यानंतर पुढे बघा, चौथा एसीक्यू कशावर आहे, चौथा एसीक्यू डायरेक्टली कल्पना निर्माण 1 वर आहे. कल्पना निर्माण 1 वरती आपल्याला एक एसीक्यू पाहायला मिळतो.
त्यानंतर पुढे जाऊन एक एलक्यू पाहायला मिळतो. आता इथे सांगतो मी की एसक्यू कशावरती येऊ शकतो आणि त्याच्यानंतर पुढे सांगेल. मला वाटतं कल्पना निर्माण 1 वरती 3 एमसीक्यू सुद्धा आहेत. म्हणजे तुमचं वेटेज किती होतं मित्रांनो याचं 10, 5 आणि 3 18 मार्क्सचं वेटेज फक्त कल्पना निर्माण 1 वरून होतं. पेपर 2 मध्ये खूप जास्त मेहनत करावं लागतं एवढे मार्क घेण्यासाठी. पेपर 2 मध्ये आपल्याला कल्पपाठ करावं लागतात किंवा रसद्रव्य परिचय टॉपिक आहे त्याच्यामध्ये सुद्धा खूप जास्त मेहनत करावी लागते. परंतु हा जो टॉपिक आहे डायरेक्टली 18 मार्क तुम्हाला घेऊन देणार आहे. 18 मार्क म्हणजे खूप जास्त. एक फिक्स एलक्यू, एक फिक्स एक्सक्यू आणि 3 फिक्स एमसीक्यू. म्हणजे या टॉपिकवर सोपा आहे आणि मेहनत केली की मार्क चांगले मिळून जातील. बघा एसक्यू साठी मोस्टली उपकल्पना याच्यामध्ये विचारल्या जाऊ शकतात किंवा छोट्या छोट्या कल्पना जसं की हिमफांट विचारलं जाऊ शकतं आणि त्याची उपकल्पना मंथ पानक. फांटाची उपकल्पना अर्क. ठीक आहे, अर्क खूप वेळा रिपीट झालेला आहे प्रिव्हियस इयर मध्ये. त्यानंतर स्वरसच्या काय आहेत, निर्माण पद्धती आहेत. निर्माण विधी जी आहे स्वरसच्या 3 वेगवेगळ्या निर्माण विधी, आर्द्रद्रव्य, शुष्क द्रव्य. हा क्वेश्चन एलिक्यूला एखाद्या विचारला जाऊ शकतो, म्हणजे रेअर केसमध्ये किंवा एसक्यू साठी जास्त इम्पॉर्टंट आहे. कल्काची चूर्ण हे प्रिव्हियस इयर क्वेश्चन मध्ये विचारलं सुद्धा गेलेलं आहे एसक्यू साठी. आणि क्वाथाच्या उपकल्पना शिरपाक सर्वात जास्त रिपीट झालेली आहे. प्रमाच्या सुद्धा करायची, सर्वांनी नजर मारायची. आणि शिरपाक जी आहे ती सर्वात जास्त रिपीट झाली. पेपर 2 मध्ये सुद्धा अर्जुन शिरपाक बघायला मिळेल, तो सुद्धा खूप जास्त रिपीट झालेला आहे. अर्जुन शिरपाक बघून ठेवा. बघा हा पूर्णपणे कल्पना निर्माण 1 जो आहे त्याच्या उपकल्पना आहेत, याच्यावरती येण्याचे मोस्ट चान्सेस आहेत हा एसक्यू. आणि जो एलक्यू आहे तो मी एलक्यूच्या सेक्शन मध्ये सांगतो. 5वा एसक्यू पाहूया. 5वा एसक्यू काय दिलेला आहे मित्रांनो, कल्पना निर्माण 2. कल्पना निर्माण 2चं वेटेज किती आहे, एक एसक्यू, एक एलक्यू आणि 2 एमसीक्यू. 17 मार्काचं वेटेज आहे. कळलं? कल्पना निर्माण 1 18 आणि हा 17 किती होतं मित्रांनो, बघा तुम्हीच मोजा. ठीक आहे, तुमचं 30+ मार्क्सची स्कोरिंग इथंच होऊन जाईल जर तुम्ही हे व्यवस्थित केलं तर. बाकी मग एमसीक्यू आहेत आणि बाकीचे पण चॅप्टर आहेत, त्याच्यामुळे याच्यावरती फोकस करा. पेपर 1 जो आहे रसशास्त्राचा थोडासा स्कोर करायचा आपल्याला. पेपर 2 मध्ये थोडंसं अवघड जातं काय जण जर व्यवस्थित अभ्यास झालेला नसेल तर, पाठांतर झालेलं नसेल कल्पाचं तर, भस्म सगळे केलेले नसतील तर. त्याच्यामुळे पेपर 1 मध्ये आपला 65+ जाण्याचा ट्राय करायचा आहे मित्रांनो. ठीक आहे, म्हणजे बाकीच्या पेपरमध्ये जरी अवघड गेला तर सुद्धा कव्हर होऊन जाईल. त्याच्यानंतर पुढचा 5वा एसक्यू कल्पना निर्माण 2 वरती कशावरती एसक्यू येऊ शकतो, 4 कल्पना आहेत त्याच्यामध्ये आपल्याला. त्याच्यामध्ये एसक्यू येण्याचे चान्सेस कशावरती आहेत, अवलेह कल्पना किंवा च्यवनप्राश याच्यावरती येऊ शकतो. अवलेह कल्पनाची सिद्धी. आता हे जे सिद्धी परीक्षा आहेत ना, त्या तिन्हीच्याही महत्वाच्या आहेत. तिन्हीपैकी कोणतीही तुम्हाला एक सिद्धी परीक्षा विचारली जाऊ शकते. कशाची, अवलेहाची सिद्धी, स्नेहाची सिद्धी आणि संधान सिद्धी. या सर्वांच्या जे सिद्धी परीक्षा आहेत खूप जास्त इम्पॉर्टंट आहेत. एक्झामिनरचं फेवरेट असतं, त्यामुळे त्या व्यवस्थित करून जायचं. जे की बर्निंग कॅन्डल टेस्ट आहे संधानमध्ये, त्या सर्व काही व्यवस्थित करून जायच्या आहेत मित्रांनो. अवलेह हे तुम्हाला विचारलं जाऊ शकतं आणि त्याच्या एक्झाम्पल सहित विचारलं जाऊ शकतं की अवला कल्पना सांगून वासा अवलेह, कुष्मांड अवलेह किंवा च्यवनप्राश अवलेह तिन्हीपैकी एक विचारलं जाऊ शकतं. आणि एसक्यू साठी पुन्हा पथ्य कल्पनामध्ये मंड, पेया, यवागू, विलेपी आणि कृषारा याच्यावरती फोकस करायचं. पुढे जाऊया 6वा एसक्यू. 6वा एसक्यू तुम्हाला भेटणार आहे रसद्रव्य परीक्षे 1 किंवा 2 वरती सांगितलेला आहे. आता 1 वरती टाकायचा की 2 वरती. मी जर एक्झामिनर असेल तर काय करेल, एक्झामिनर असेल तर काय करेल की अशा पद्धतीचा पेपर बनवेल की जेणेकरून पूर्ण सिलेबस कव्हर होईल. म्हणजे 1 वरती काहीतरी पेपरमध्ये क्वेश्चन पाहिजे, 2 वरती काहीतरी क्वेश्चन पाहिजे. कारण तुमचे जो पेपर आहे तुम्ही जर पाहिलं व्यवस्थित तर त्याच्यावर हेडिंग पण दिलेली असते की आम्ही अशा पद्धतीने पेपर कव्हर करण्याचा प्रयत्न करत आहोत की संपूर्ण चॅप्टर्स त्याच्यामध्ये संपूर्ण सिलेबस कव्हर होईल. मग संपूर्ण त्यांना सिलेबस कव्हर करायचा आहे, काहीतरी क्वेश्चन 1 वर टाकावं लागेल, काहीतरी 2 वर टाकावं लागेल. पण हा जो रसद्रव्य परीक्षा 1 आहे त्याच्यावरती फिक्स एलक्यू आहे. पण रसद्रव्य परीक्षा 2 वरती नाहीये. त्याच्यामुळे जर याच्यावरती फिक्स एलक्यू आहे तर ते काय प्रयत्न करतील की हा जो एसक्यू आहे तो या रसद्रव्य परीक्षा 2 वरूनच टाकायला पाहिजे. आणि रसद्रव्य परीक्षा 2 हा डिझायर ला सुद्धा आहे. म्हणजे ह्याच्यावरती एसक्यू येण्याचे ऑलमोस्ट 90% चान्सेस आहेत. मी जे तुमच्या पुढे ड्रग्स दिलेले आहेत याच्यावरूनच तुमचा हा एसक्यू दिसण्याचे 90% चान्सेस आहेत. कोणकोणते, सस्य, त्याच्यानंतर अकिक, कासिस, गौरी पाषाण, दुग्ध पाषाण, सुधा आणि खटिका. याच्यामध्ये सुद्धा इम्पॉर्टंट पाहायला गेलं सस्यक आणि कासिस याच्यामध्ये सुद्धा जास्त इम्पॉर्टंट आहेत. परंतु मी जे एवढे द्रव्य दिलेले आहेत मित्रांनो याच्यामधून येण्याचे मोस्ट चान्सेस आहेत, 90% चान्सेस आहेत. मागचे 2 पेपर आहेत त्याच्यामध्ये सुद्धा हाच पॅटर्न फॉलो झालेला आहे. हे डिझायर टनलचे ड्रग्स आहेत. याच्यामध्ये सुद्धा इम्पॉर्टंट काय येतं, शोधन मारण खूप जास्त इम्पॉर्टंट मित्रांनो. मारण तुम्हाला पेपर 2 मध्ये सुद्धा कामाला येईल, शोधन मारण. कारण हा जो पेपर रसद्रव्य परीक्षा 1 आहे तो पूर्ण मस्टूनोला आहे. जो रसद्रव्य परीक्षा 2 आहे
तो तुम्हाला डिझायर टू नोला पाहायला भेटेल, परंतु याचं शोधन मारण जे आहे ते तुम्हाला मस्ट टू नोला पाहायला भेटणार आहे. आणि रसद्रव्य परिचय 3 जो आहे याचं शोधन मारण आपल्याला डिझायर टू नोला पाहायला भेटतं. ठीक आहे, त्याच्यामुळे हा जो एवढे पॉइंट्स आहेत ते एसक्यू साठी खूप जास्त इम्पॉर्टंट बनतात. त्यातले त्यात याच्यामधलं शोधन मारण आणखी इम्पॉर्टंट बनून जातं. काशी साडेशे हे प्रिव्हियस इयर क्वेश्चन मध्ये विचारले गेलेत आताच्या लेटेस्ट नवीन पॅटर्न नुसार. आणि याच्यामध्ये जर त्यांचा मूड झाला की चला आता रसद्रव्य परिचय 1 वरती एसक्यू टाकायचा आहे आम्हाला, तर त्याच्यामध्ये इम्पॉर्टंट कोणकोणते एसक्यू साठी हरताळ आहे, मनशिला, कांक्षी, कंपिलक आणि रत्न याच्यावरती ते एसक्यू टाकू शकतात. परंतु मोस्ट चान्सेस वरती आहेत, त्याच्यापेक्षा थोडेसे कमी चान्सेस मध्ये 1 मध्ये कोणते इम्पॉर्टंट एसक्यू साठी तर हे खाली दिलेले. पुढे जाऊया 7वा एसक्यू. 7वा एसक्यू येण्याचे चान्सेस काय, याच्या एक्झाम्पल वरती येतात मित्रांनो. चतुर्विध रसायन. चतुर्विध रसायन तुम्हाला एलक्यू आणि एसक्यू दोन्हीसाठी विचारले जाऊ शकतं, कारण तिथे सुद्धा ऑप्शन मध्ये दिलेले सांगतो एलक्यूच्या सेक्शन मध्ये. सध्या चतुर्विध रसायन वरती फिक्स एसक्यू आहे, त्याच्यावरती एसक्यू येणारच आहे आणि हा इम्पॉर्टंट सुद्धा आहे मित्रांनो. ठीक आहे, त्याच्यामुळे व्यवस्थित करून घ्यायचं आहे. सगळ्यात पहिले परपटी रसायन, चतुर्विध रसायन मधले 4 रसायन मधलं पहिलं परपटी रसायन. याच्यामधली लोह परपटी सुधा परपटी, म्हणजे परपटी रसायनचं तुम्हाला थोडंसं इन्फॉर्मेशन सांगून लोह किंवा सुधा परपटी एसक्यूला विचारल्या जाऊ शकतं. किंवा मग कुपी पक्व मधलं तुम्हाला एखादं उदाहरण विचारतील, रससिंदूर किंवा रसकर्पूर. हा मोस्ट चान्सेस आहेत की एलक्यूला येईल कुपी पक्व, त्याच्यामुळे एसक्यूला कमी चान्सेस आहेत, परंतु त्याची उदाहरणं तुम्हाला विचारल्या जाऊ शकतात. पोटली मधले उदाहरण आहेत ताम्रगर्भ पोटली आणि लोहगर्भ पोटली, याची निर्माण विधी सांगून याच्यामधलं उदाहरण सांगा असं तुम्हाला एसक्यू येऊ शकतो. किंवा खरलीय रसायन मधलं वात विध्वंस किंवा श्वासकुठार रस डायरेक्टली येऊ शकतं. जेव्हा तुम्हाला कल्पामधलं काय विचारलं का तुम्हाला वाटतं आउट ऑफ सिलेबस विचारलं की काय असं वाटायला लागेल, परंतु हे कल्प सिलेबस कॉपी मध्ये ह्याच्या अंडर मेन्शन केले, त्याच्यामुळे ह्याच्या बाहेरचा क्वेश्चन तुम्हाला पाहायला भेटणार नाहीये. एसक्यू तुम्हाला एक्झाम्पल मधून विचारायचे त्यांना, तर एवढ्याच एक्झाम्पल मधून ते विचारू शकतात. ठीक आहे, बाकी एलक्यू साठी फक्त कुपी पक्व याच्यामधलं खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. बाकी पोर्टलीवर बी एका वर्षी क्वेश्चन आलेला आहे एलक्यूला, परंतु तुम्ही जरी ते अभ्यास केला की ते ऑटोमॅटिकली कव्हर होऊन जाणार आहे. मोस्ट चान्सेस कुपी पक्ववरती. जीएमपी आणि शेवटचा जो टॉपिक आहे मॉडर्नचा, त्याच्यामध्ये काय काय करायचं, त्याच्यामध्ये क्लासिफिकेशन ऑफ डिफरंट डोसेज फॉर्म्स आहेत, जे की तुम्ही द्रव्यगुण मध्ये सुद्धा करणार आहात, सेम टू सेम लिहायला जमेल. त्याच्यानंतर ऍक्ट 1940 आणि रूल 1945 कॉस्मेटिक्सचा प्रिव्हियस इयर क्वेश्चन मध्ये मोस्ट रिपीटेड क्वेश्चन आहे. मोस्ट रिपीटेड हा मॉडर्नचा क्वेश्चन आहे. मॉडर्नचा पार्ट खूप जण स्किप करतात, परंतु मी म्हटलं तेवढा तुम्हाला करावाच लागेल, त्याच्यातून क्वेश्चन तुमचा कव्हर होणार आहे. कॉस्मेटिक्सचे जे ऍक्ट आहेत 1940 आणि 1945चा रूल, हे तुम्हाला मुखपाठ करायचं. ChatGPT वर टाका, कुठं नाही वाचा, परंतु याचा अभ्यास करा. हे क्वेश्चन तुम्हाला विचारलं जाऊ शकतं. मी 2015 पासूनचे बघितले 4 ते 5 वेळा हा क्वेश्चन रिपीट झालेला आहे मित्रांनो. याचं इम्पॉर्टन्स खूप जास्त आहे मॉडर्न मध्ये. त्याच्यानंतर पुढे जीएमपी ऑफ एएसयू ड्रग्स, हा सुद्धा प्रिव्हियस इयरला आलेला आहे. जीएमपी ऑफ एएसयू ड्रग्स. त्याच्यानंतर FSSAI आणि FDA याच्या गाईडलाईन्स आपल्याला माहित पाहिजे. त्याच्यानंतर याचे फक्त फुल फॉर्म करायचे, याचे फक्त काय करायचे, फुल फॉर्म करून ठेवायचे, कारण एका वर्षी फक्त फुल फॉर्म विचारले गेले. FSSAI, FDA, DCGI, त्याच्यानंतर CCRAS, CDSCO याचे फुल फॉर्म करायचे. आणि मी जे क्वेश्चन दिलेत बघा किती दिलेत, 1 2 त्याच्यानंतर 3 4 आणि 5, हे तर काय फक्त फुल फॉर्मच, म्हणजे 4च. त्याच्यापैकी तुम्हाला डायरेक्टली एक एसक्यू पाहायला भेटणार आहे. म्हणजे 4 छोटे क्वेश्चन, याच्यामध्ये मेहनत नाहीये. एक दोनदा रीड केलं तरी सुद्धा पेपर मध्ये लिहू शकतो आणि डायरेक्ट फिक्स एसक्यू. किती स्कोरिंग हा तुमचा पेपर 1 बनत आहे. पेपर 2 तुम्हाला मेहनत मागणार आहे खूप जास्त. पेपर 1 मध्ये बघा तुम्हाला चांगल्या प्रकारे स्कोरिंग होण्याचे चान्सेस आहेत. याचा लवकर अभ्यास करून घ्यायचा सर्वांनी. बघा आता पहिला एलक्यू कसे येणार, पहिला एलक्यू येणार कल्पना निर्माण 1, याच्यावरती आपण एसक्यू पण पाहिला, त्याच्या उपकल्पनावरती येण्याचे चान्सेस आहेत. परंतु एलक्यू येण्याचे चान्सेस कशावर जास्त, सर्वात जास्त चान्सेस आहेत क्वाद कल्पनावरती. क्वाद कल्पनावरती आतापर्यंत सर्वात जास्त रिपीट झालेले क्वेश्चन आहेत. मागचे जे पेपर झाले 3, त्याच्यामध्ये 2 वेळा क्वाद विचारला गेलेला आहे, एका वेळा चूर्ण कल्पना विचारली गेलेली आहे. हे दोन्ही सुद्धा असा प्रश्न होता की पंचविध कशा कल्पना सांगून किंवा पंचविध कशा कल्पना इनलिस्ट करून तुम्ही ही क्वाद कल्पना एक्सप्लेन करा असं येऊ शकतं, किंवा मग तुम्हाला पंचविध कशा कल्पनापैकी कोणती एक दिली जाऊ शकते. परंतु मोस्ट चान्सेस, मोस्ट इम्पॉर्टंट क्वाद कल्पना, आणि त्यानंतर उपकल्पनामध्ये चूर्ण कल्पना ही काय आहे, महत्वाची आहे. क्वाद कल्पना त्याची उपकल्पना शिरपाक, आणि त्याच्यानंतर प्रमथ्य कल्पना ही व्यवस्थित करून ठेवायची. क्वाद वरती येण्याचे मोस्ट चान्सेस आहेत. आणि त्याच्यानंतर पेपर 2 कल्पना निर्माण 2 पाहूया. कल्पना निर्माण 2 हे आपल्याला इन डिटेल करायचे 2. स्नेह कल्पना आणि त्याच्यानंतर संधान कल्पना. काय काय डिटेल मध्ये करायचे, स्नेह कल्पना
आणि त्यानंतर संधान कल्पना इन डिटेल म्हणजे कसं आपला पूर्ण याचे रिसर्च अपडेट सहित करायचं, ह्याची सिद्धी परीक्षा, याचा निर्माण विधी डिटेलमध्ये आपल्याला याचं करायचंय, मात्रा सगळं काही व्यवस्थित करायचंय, कारण याच्यावरती एलएक्यू येण्याचे मोस्ट चान्सेस आहेत. स्नेह कल्पना, संधान कल्पना, सिद्धी परीक्षा ही व्यवस्थित करायची, निर्माण विधी ही व्यवस्थित करायची, एकदम प्रॉपर. ह्याचा आसव अरिष्टचे टाईप काय काय दिलं, आसव अरिष्ट हे व्यवस्थित करून जा, याच्यामधला फरक करून जा. अग्नी याच्यामधला फरक आहे, अग्नी काय आहे हे तुम्हाला वाचल्यावरती कळेल. ठीक आहे, असं अरिष्ट पूर्णपणे व्यवस्थित करून जा. तुमचे 2 लेक्यू बघा वाहत येतोय आणि हे दोन्हीपैकी एक. किती स्कोरिंग तुम्हाला बनत आहे. आणि सोपं आहे, अवघड नाहीये, फक्त तुम्हाला वाचावं लागणार आहे. लेक्चर जर तुम्ही ऍपमध्ये असाल तर तुम्हाला हे मुखपाठ झालेलं असेल, एवढे पाठ करण्यासारखे लेक्चर आपण घेतलेले आहेत. आता सर्वजण इथं अवघड जातं सर्वांना, रसद्रव्य परिचय 1 खूप जण स्किपच करून देतात, परंतु एलएक्यू खूप जास्त असतो. पासिंगसाठी 10 मार्क खूप जास्त असतात, ते स्किप करणं चांगलं नाहीये. तुमचं जर नशीब खराब असेल तर एलएक्यू आणि एसक्यू दोन्ही याच्यावरती येऊ शकतो. एमसीक्यू सुद्धा याच्यावरती 3 आहेत. त्याच्यामुळे चॅप्टर कोणताही स्किप करायचा नाही, हे लक्षात ठेवा. याच्यावरती काय काय इम्पॉर्टंट आहे याच्यामध्ये सर, याच्यामध्ये तर आता सर्वांवरती नजर मारायची, परंतु फोकस कशावर करायचंय, अभ्रक वरती फोकस करा. गेल्या वर्षी मी सांगितलं की अभ्रक खूप जास्त इम्पॉर्टंट. ऍपमध्ये मी 40 मिनिटं सर्वांकडून पाठ करून घेतलं आणि पेपर 1 मध्ये अभ्रक आलं, पेपर 2 मध्ये सुद्धा अभ्रक तुम्हाला पाहायला भेटलं. पोरं खूप खुश होते. त्याच्यानंतर शिलाजितू वरती हिंगुळ हा जो आहे तो मोस्ट रिपीटेड आहे. सर्व रसद्रव्य परिचय मधला सर्वात रिपीटेड क्वेश्चन कोणता असेल तर हिंगुळ याचं शोधन सुद्धा व्यवस्थित करून ठेवायचे. त्याच्यानंतर पुढे माक्षिक, त्याच्यानंतर सुवर्ण माक्षिक पण, पारद कारण परिभाषेमध्ये सुद्धा आहे, रसद्रव्य परिचयमध्ये पण आहे. वज्र हा रत्न आहे. त्याच्यानंतर गंधक, गैरिक, शंख आणि शुक्ती याच्यावरती सर्वात जास्त फोकस करा रसद्रव्य परिचय 1 वरती, जे की तुम्हाला येऊ शकतं. आणि धातू तर सर्वात महत्वाचे, सर्वात जास्त चान्सेस तुम्ही पेपर 1 मध्ये आणि पेपर 2 मध्ये, म्हणजे पेपर 2 मध्ये भस्म करणार आणि इकडं ह्या धातूवरती सर्वात जास्त फोकस करा. मोस्ट चान्सेस आहेत की या धातूवरूनच पेपर 1 मध्ये सुद्धा आणि 2 मध्ये सुद्धा ते काय महारस आणि धातू महत्वाचं, त्याच्यामध्ये धातू खूप जास्त इम्पॉर्टंट. धातूंचं शोधन मारण खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. पेपर 2 मध्ये भस्म विचारलं जाईल, पेपर 1 मध्ये शोधन विचारले जाईल. त्यामुळे हे पूर्ण डिटेलमध्ये करायचा जो मी पॅटर्न दिलाय, जो मी चॅट ऍप मध्ये दिलेले आहेत, त्यानुसार तुम्हाला हे सर्व काही करायचंय. बघा सगळे काही लोह, ताम्र, सुवर्ण, रजत, नाग, वंग सर्व काही विचारले गेलेत आणि खूप जास्त इम्पॉर्टंट धातूंचं शोधन मारण, धातू पूर्ण एलएक्यूला तुम्हाला एक विचारल्या जाईल. प्रिव्हियस इयर क्वेश्चन मध्ये पाहून सांगतोय मी, मनाने अनालिसिस केलं नाहीये, खूप वेळ बसून अनालिसिस करून तुमच्या पुढे देत आहे. त्याच्यानंतर चौथा चतुर्विध रसायन आणि कल्पना निर्माण 3 हा तुमचा शेवटचा एलएक्यू राहणार आहे. चतुर्विध रसायनावरती खूप वेळा विचारला गेलेला आहे आणि आता मागच्या 2-3 पेपर मध्ये ते विचार काय करताय की चतुर्विध रसायनावरती एक फिक्स एसक्यू आहे. मग या कल्पना निर्माण 3 वरती आपण एलक्यू टाकून देऊया. आणि कल्पना निर्माण 3 मध्ये फक्त मस्ट नो साठी 2च टॉपिक आहेत. क्षार कल्पना आणि लेप कल्पना. ही लेप कल्पना जी आहे ना मित्रांनो, VVVVIMP आहे, खूप जास्त इम्पॉर्टंट. लेप कल्पना खूप चांगली करून ठेवा, तुम्हाला एलक्यू साठी विचारल्या जाणार आणि मागच्या क्वेश्चन पेपर्स मध्ये विचारली पण गेलेली आहे. कारण चतुर्विध रसायनावरती फिक्स एसक्यू आहे आणि चतुर्विध रसायनावरती मध्ये एलक्यू यायला गेला सर्वात जास्त महत्व हे कुपीपक्व रसायनाला आहे मित्रांनो. याचे जे स्टेजेस आहेत ते व्यवस्थित करून ठेवा. कुपीपक्व रसायन याच्यावरती एलक्यू. या चतुर्विध रसायनपैकी काय दिलेलं आहे, कुपीपक्व सर्वात जास्त इम्पॉर्टंट. आणि कल्पना निर्माण 3 मध्ये क्षार आणि लेप कल्पना व्यवस्थित करायची. यामध्येही लेप कल्पना जी आहे ती अति इम्पॉर्टंट आहे. ठीक आहे, आता सगळ्यात महत्वाचं की हा यूज कसा करायचा व्हिडिओ, फक्त एवढंच केलं म्हणजे पास होतं का, नाही मित्रांनो. याचा यूज कसा करायचा व्यवस्थित समजून घ्या, म्हणजे तुम्हाला पुढे प्रिपरेशन करायला खूप जास्त मदत होईल. जे मी क्वेश्चन दिलेत ते मुखपाठ करून टाकायचे, मुखपाठ करायचे आणि बाकी उरलेल्या सिलेबसवरती नजर मारायची, वरून अभ्यास करायचा. परंतु हे जे मी सांगतोय त्याचा एकदम तुमचं लिहून घ्यायचं, नोट्स काढायच्या, प्रॉपर रिव्हिजन द्यायचं. तुम्हाला मोस्ट ऑफ पेपर जे आहे 80 to 90% पेपर तुम्हाला याच्यातून दिसणार, तुमची पासिंग पण इझिली निघणार आहे. पण तुम्हाला टोटली याच्या भरोशा बसणार का, कोणाच्याच भरोशा नाही बसणार. तुम्हाला कोणी जरी म्हटलं की एवढं करा आणि पास हो, याच्या भरोशा बसायचं नाही, कारण आपला पेपर आहे. आपला पेपर मागे राहिला तर आपल्याला कोणी मदत करायला येणार नाहीये. त्यामुळे सर्व सिलेबसवरती नजर मारायची आणि हा जो पार्ट मी दिलाय तो पाठ करायचा, नोट्स काढायच्या, मल्टिपल टाइम रिव्हिजन करायचं. ठीक आहे, जर तुम्हाला पुढचा व्हिडिओ लवकर पाहिजे असेल रसशास्त्र पेपर 2 आणि रिमेनिंग ऑल द सब्जेक्ट्स, तर तुम्ही या व्हिडिओला लाईक करा, हाईप करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहा रसशास्त्र पेपर 2, म्हणजे लवकरात लवकर आम्ही रसशास्त्र पेपर 2 सुद्धा बनवूया. ठीक आहे, ऑल द बेस्ट मित्रांनो.